laws of chemical combinations. Yes, okay, laws of chemical combinations. That is the next one part in some basic concepts of chemistry. Okay boys, पण आता एक लक्षात घ्या, आपल्याला अभ्यासायचं काय आहे? आपल्याला पाहायचं आहे लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स. ओके, लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स. तर थोडंसं लक्ष द्या बरं समोर. आपल्याला केमिकल कॉम्बिनेशन अभ्यासायचं आहे. आपल्याला या केमिकल कॉम्बिनेशनसाठी वापरात येणारे व्हेरियस लॉज आपल्याला पाहायचे आहेत. ओके बॉयज, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना आपण इलेमेंट्स म्हणतो, हे इलेमेंट्स एक किंवा एकापेक्षा, लक्षात घ्या मुलांना, व्हेन द मोर दॅन वन इलेमेंट्स, एकापेक्षा जास्त इलेमेंट जेव्हा एकमेकांसोबत कंबाईन होतात, ॲट दॅट टाइम देयर इज द फॉर्मेशन ऑफ कंपाऊंड्स. ओके बॉयज, जेव्हा हे एकापेक्षा जास्त इलेमेंट्स एकमेकांसोबत कंबाईन होतात, एकत्र येतात ना, ॲट दॅट टाइम तर तयार काय होतो? कंपाऊंड तयार होतो. ओके, मग आता हे जे इलेमेंट्सचं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे थोडक्यामध्ये इलेमेंट्सचं कॉम्बिनेशन, याचाच अर्थ देयर इज द केमिकल रिॲक्शन टेक्स प्लेस. बाळांनो, ज्या अर्थी आपण म्हणतोय की इलेमेंट्स एकत्र आल्याच्या नंतर तिथे एक नवीन कंपाऊंड तयार होतो, राईट? काय तयार होतो? नवीन कंपाऊंड. बेस्ट. बट बॉयज, द प्रोसेस इन विच these number of elements get combined with each other to form the compound, to form a new compound, that is the product, and that process is chemical reaction. त्या प्रोसेसला काय म्हणतो आपण? केमिकल रिॲक्शन, राईट? म्हणजे इथं आपल्याला हेच वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल कॉम्बिनेशन्स आता या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचे. ओके बॉयज, आता मग या वेगवेगळ्या प्रकारचे जे काही व्हेरियस काइंड्स ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स आहेत ना, लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स, यामधील जस्ट अ फर्स्ट लॉ ऑफ केमिकल कॉम्बिनेशन, अँड दॅट इज द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. काय आहे रे फर्स्ट लॉ? लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. ए बाळांना, मास म्हणजे काय असतं? याच्या पूर्वीच्याच तासामध्ये आपण मास बद्दल डिस्कशन केलेलं असतं. पहा, मास, वेट, राईट? सो इथं आपल्याला काय सांगायचं यामध्ये? लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. एक लक्षात घ्या, सर्वात अगोदर यांचा आपण अर्थ लक्षात घेऊ. मास, ज्याला आपण वस्तुमान म्हणतो. कॉन्झर्वेशन म्हणजे अक्षय, ज्याचा ऱ्हास होत नाही असा. ओके, लॉ, नियम. याचा अर्थ बाळांनो, according to the law of conservation of mass, it states that mass neither be created nor be destroyed. It just converts from reactant to the mass of product. Okay boys, म्हणजे पहा, according to the law of conservation of mass, या लॉ नुसार आपण काय सांगू शकतो? कोणत्याही कंपाऊंडचं मास नाही निर्माण करता येत नाही ना नष्ट करता येत नाही. ते फक्त एका म्हणजे रिॲक्टंट कडनं प्रॉडक्ट कडे ट्रान्सफर करता येतं. परंतु बॉयज, दॅट कॅन नॉट बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड, राईट? सो बॉयज, हाच लॉ आपल्याला इथं आता विथ एक्झाम्पल आपल्याला पाहायचा आहे. बरं, हा लॉ मांडला कोणी? बाळांनो, साधारणपणे सन 1783 मध्ये, किंवा साधारणपणे सन 1783 मध्ये फ्रेंच सायंटिस्ट लेवोझियर, कोणी मांडलेला आहे? फ्रेंच सायंटिस्ट लेवोझियर यांनी हा लॉ मांडलेला आहे. ओके बाळांनो, अँड बॉयज, हे जे लेवोझियर आहेत ना, अँटोनी लेवोझियर, काय नाव आहे यांचं पूर्ण? अँटोनी. ओके, अँटोनी लेवोझियर यांनी सन 1783 मध्ये हा लॉ मांडलेला आहे. ओके, अँड बॉयज, या अँटोनी लेवोझियर यांनाच आपण सर्वजण मॉडर्न केमिस्ट्रीचे जनक, पहा बरं का, यांना खूप मोठी उपाधी मिळालेली आहे. यांना आपण सर्वजण काय म्हणून ओळखतो? द फादर ऑफ मॉडर्न केमिस्ट्री.
ओके, मग नेमकं या लेव्हझियर यांनी हा जो लॉ मांडलेला आहे, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास, हा कशाच्या आधारावरती मांडला? बॉयज, या अँटोनी लेव्हझियर यांनी व्हेरियस काइंड्स ऑफ रिॲक्शन्स घडवून आणल्या. यांनी व्हेरियस काइंड्स ऑफ कंबशन रिॲक्शन्स घडवून आणल्या. कोणत्या? कंबशन. पहा बरं का, आता कंबशन म्हणजे काय? ज्वलन. बरोबर, कंबशन इट मीन्स ज्वलन. त्यांनी काय केलं? त्यांनी व्हेरियस एक्सपेरिमेंट्स केले. त्यांनी त्यांच्या एक्सपेरिमेंटमध्ये काय केलं? फॉस्फरस घेतला, कार्बन घेतलं आणि त्यांचं कंबशन घडवून आणलं. काय घडवून आणलं? कंबशन. नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपण जो फॉस्फरस किंवा आपण जो कार्बन घेतलेला होता ना, त्याच्यापेक्षा तयार झालेला जो प्रॉडक्ट आहे त्याचं मास जास्त आहे. पहा बरं का, त्यांच्या काय लक्षात आलं की फॉस्फरस पेक्षा तयार झालेल्या प्रॉडक्टचं मास जास्त आहे. मग त्यांना असा प्रश्न पडला की हे जास्तीचं मास आलं कुठून? करेक्ट. आणि मग त्यांनी काय केलं? व्यवस्थित अभ्यास केल्याच्या नंतर त्यांच्या असं लक्षात आलं, त्यांनी पाहिलं, त्यांनी ऑब्झर्व केलं आणि त्यांची एक गोष्ट लक्षात आली की अरे आपण फॉस्फरस असेल किंवा कार्बन असेल यांचं आपण कंबशन करतोय आणि त्यासाठी काय वापरतोय? ऑक्सिजन. काय वापरतोय? ऑक्सिजन. आणि मग त्यांनी सांगितलं की इथं त्या प्रॉडक्टचं जे मास वाढलेलं होतं, हे वाढलेलं मास म्हणजेच कशाचं मास होतं? ऑक्सिजनचं. कशाचं मास? ऑक्सिजनचं. राईट. पहा बरे मग समोर त्यांनी कशा पद्धतीने रिॲक्शन्स मांडलेले आहेत. पहा, त्यांनी काय केलं? सिम्पली जस्ट व्हेन, तर सर्वात अगोदर त्यांनी फॉस्फरस घेतला आणि या फॉस्फरसला त्यांनी ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये त्याचं कंबशन घडवून आणलं. एक गोष्ट लक्षात घ्या, कंबशन म्हणजे ज्वलन, जाळणे. राईट. आपण किती जरी म्हटलं की एखादी वस्तू आपल्याला जाळायची आहे आणि जर समजा तिथे जर ऑक्सिजन प्रेझेंट नसेल, पहा मी काय सांगतोय, जर ऑक्सिजन प्रेझेंट नसेल तर ज्वलन ही प्रक्रिया घडून येईल का? कंबशन ही प्रोसेस घडून येईल का? नाही येणार. बाळांनो, ऑक्सिजन हा ज्वलनास मदत करतो, स्वतः जळतो का? नाही. तर ओके असेल. म्हणजे प्रत्येक कंबशन रिॲक्शन मध्ये कोण प्रेझेंट असतो? ऑक्सिजन. राईट. पहा बरं मग समोर लेव्हझियर यांनी काय केला? फॉस्फरस घेतला आणि या फॉस्फरसचं कंबशन घडून आणलं विथ द ऑक्सिजन. करेक्ट. नाउ इट फॉर्म्स ट्वाइस ऑफ P2O5. आणि त्यांनी पाहिलं की जेव्हा आपण फॉस्फरसचं कंबशन घडवून आणतोय इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, इट फॉर्म्स द फॉस्फरस पेंटॉक्साइड. काय तयार झाला? फॉस्फरस पेंटॉक्साइड. ओके बाळांनो, हा जो लॉ आहे, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास, यामध्ये आपण काय सांगतोय? लेव्हझियर यांनी काय सांगितलेलं आहे? अकॉर्डिंग टू द लेव्हझियर, द मास can neither be created nor be destroyed. It just convert from reactant species to product species. ओके. पहा बरं मग आपण चेक करूयात की हे मास रिॲक्टंट स्पेसिस कडनं प्रॉडक्ट स्पेसिस कडे कसं कन्व्हर्ट झालेलं आहे. राईट. सो सर्वात अगोदर आपण फॉस्फरसचं ॲटॉमिक मास लक्षात घेऊ. सांगा बरं फॉस्फरसचा ॲटॉमिक मास किती आहे? बोय, फॉस्फरसचा ॲटॉमिक मास आहे नियर अबाउट 31. Right? How many phosphorus atoms? 4. It means 4 into 31. Then total mass is किती असेल? 124. बेस्ट. आता हा जो ऑक्सिजन आहे टाकला, हे ऑक्सिजनची किती ॲटम्स आहेत चेक करा बरं तुम्ही. ऑक्सिजनचे ॲटम्स आहेत 5. हे दोघांमध्ये गुणाकार असतो रे बाळांनो. हा एक ऑक्सिजनचा मॉलिक्यूल आहे आणि असे किती मॉलिक्यूल्स वापरलेत आपण? 5. म्हणजे टोटल ॲटम्स किती आहेत? 10. राईट. ओके. 10 ॲटम्स आहेत आणि मॉलिक्युल्स 5 म्हणू आपण. तर बाळांनो, या एका मॉलिक्युलचं वजन आहे 32, कारण ऑक्सिजनच्या एका ॲटमचं वजन हे 16 आहे आणि इथे हे 2 ॲटम्स असल्या कारणाने 32. 16 दुने 32. आणि असे किती मॉलिक्युल्स आहेत? 5. सो 5 into 32 किती असेल हे? दिस इज 160. अँड द टोटल करा बरं दोघांचं किती होईल सांगा मला. हे दोघांचं टोटल असेल 284. राईट. आता आपण इकडे वळूयात प्रॉडक्टकडे. पहा, प्रॉडक्टकडे वळत असताना यांच्या ॲटॉमिक मास आपण लक्षात घेऊ. ओके. सांगा बरं मला मग फॉस्फरसचा ॲटॉमिक मास किती आहे? 31. असे आपल्याकडे किती येथे? हे 2, हे 2, 2 4, म्हणजे थोडक्यात
4 × 31 आणि ऑक्सिजन किती येत रे 5 दुणे 10 किती आहेत 10 राईट. इथं पण किती होते 10च बरोबर. म्हणजे ऑक्सिजनचं वजन किती आहे 160 आणि फॉस्फरसचं 124 अँड टोटल 284. पहा बरं काहीतरी बदल झाला का. बदल एवढाच झाला की या प्रोसेसमध्ये या रिॲक्शनमध्ये फॉस्फरस हा फॉस्फरस पेंटॉक्साइड मध्ये बदललेला आहे. करेक्ट बाय युझिंग द ऑक्सिजन. आणि जर समजा तुम्ही रिॲक्टंट मध्ये फक्त फॉस्फरसचं जर वेट पाहिलं आपण रिॲक्टंटमध्ये फक्त फॉस्फरसचं जर वेट आपण पाहिलं तर हे किती आहे 124 आणि परंतु प्रॉडक्टचं टोटल वेट किती मिळाले 284. हे वाढलं कसं. हे कोणामुळे वाढलेलं आहे बिकॉज ऑफ द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन राईट. आणि मग याच्यानंतर या अँटोनी लेव्हझियर यांनी हे प्रूव्ह करून दाखवलं. त्यांनी मांडलं की जस्ट द टोटल मास ऑफ रिॲक्टंट इज इक्वल टू द टोटल मास ऑफ प्रॉडक्ट. काय सांगितलं त्यांनी टोटल मास ऑफ रिॲक्टंट पहा बरं आहे का 284 इज इक्वल टू द टोटल मास ऑफ प्रॉडक्ट. ओके चला बांधलं मी तुम्हाला आणखी एक कंबशन रिॲक्शन तुमच्यासमोर फळ्यावरती मांडतो राईट. परंतु बॉईज त्या रिॲक्शनचं जे मास आहे ना रिॲक्टंट मास प्रॉडक्ट मास हे बॅलन्स तुम्ही करायचं आणि ते बॅलन्स करून तुम्हाला मेसेज सेंड करायचा आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याला टाकू शकता. ओके बॉईज. Now, that example is just the combustion of carbon with the oxygen. It forms CO2. That is the carbon dioxide. Okay. तुम्हाला काय काम आहे रे आता. तुम्हाला एकच काम करायचं आणि ते म्हणजे कार्बनचं ॲटॉमिक वेट चेक करायचं. ऑक्सिजनचं या ठिकाणी ॲटॉमिक वेट याचं मॉलिक्युलर मास मांडायचं. दोघांचं समेशन किती येतं ते पाहायचं आणि या कंपाऊंडचं म्हणजे कार्बन डायऑक्साईडचं मास किती आहे ते तुम्हाला आयडेंटिफाय करायचं. अँड द बॉईज जेव्हा तुम्हाला हे सारखेच मिळतील याचा अर्थ काय प्रूव्ह व्हायलं. याचा अर्थ द टोटल मास ऑफ रिॲक्टंट इज इक्वल टू द टोटल मास ऑफ प्रॉडक्ट. ओके बॉईज once again in the laws of chemical combinations the first law and that is the law of conservation of mass. कोणता लॉ आहे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. ओके देन व्हॉट इज द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. बॉयज इन 1783 Anthony Lavoisier states that the mass can neither be created nor be destroyed. It just converts from reactant mass to product mass. It means we can say that the total mass of reactant is equal to the total mass of product. Okay, this is the first law in the laws of chemical combinations. Okay boys, आता आपण पाहिलं the first law in the laws of chemical combinations and that is the law of conservation of mass. Now boys, the second one law in the laws of chemical combinations and that is the law of definite proportion or that is also considered as the law of definite composition. Definite composition. हे composition म्हणजे काय रे. Composition that is the formation. Composition म्हणजे थोडक्यामध्ये निर्मिती. एखादं नवीन प्रॉडक्ट तयार करण्याची प्रक्रिया दॅट इज द कॉम्पोजिशन. ओके बॉईज चला आता इथं हा जो सेकंड लॉ आहे म्हणजे थोडक्यामध्ये द सेकंड लॉ इन द लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स अँड दॅट इज द लॉ ऑफ डेफिनेट प्रोपोर्शन्स ऑर द कॉम्पोजिशन. आता याबद्दल आपण डिस्कस करूयात. बॉईज हा जो लॉ आहे हा लॉ सर्वात अगोदर आपल्या समोर मांडलेला आहे तो म्हणजे जस्ट जोसेफ प्राउस्ट यांनी. हा लॉ कोणी मांडलेला आहे जोसेफ प्राउस्ट. ओके बॉईज आता नेमकं या जोसेफ प्राउस्ट यांनी हा लॉ मांडत असताना कशाच्या बेसवरती मांडला कशाच्या आधारावरती त्यांनी मांडला तर बाळांनो जोसेफ
प्राउस्ट यांनी हा लॉ मांडत असताना त्यांनी एक कंपाऊंड घेतलं अँड दॅट कंपाऊंड इज क्युप्रिक कार्बोनेट. त्यांनी कोणता कंपाऊंड घेतला? क्युप्रिक कार्बोनेट, दॅट इज CuCO3. ओके, CuCO3. परंतु यांनी हा क्युप्रिक कार्बोनेट घेत असताना हा क्युप्रिक कार्बोनेट त्यांनी दोन वेगवेगळ्या पद्धतीने मिळवलेला घेतला. कोणकोणत्या दोन वेगवेगळ्या पद्धती? त्यांनी काय केलं, हा क्युप्रिक कार्बोनेट एक घेतला नॅचरल फॉर्म मधील. कोणत्या फॉर्म मधील? नॅचरल फॉर्म मधील. आणि दुसरा जो क्युप्रिक कार्बोनेट त्यांनी जो घेतला ना, हा दुसरा घेतला त्यांनी आर्टिफिशियल. हे बघा, आर्टिफिशियल आणि नॅचरल काय राहणार? नॅचरल म्हटल्याच्या नंतर जो की आपल्याला नैसर्गिकरित्या निसर्गामध्ये आढळतो. ओके, दॅट्स द नॅचरल. आणि आर्टिफिशियल आपण व्हेरियस काइंड ऑफ इलेमेंटचा वापर करून जो आपण केमिकल लॅबोरेटरीमध्ये तयार करतो, दॅट इज आर्टिफिशियल. मग यांनी काय केलं, जोसेफ प्राउस्ट यांनी हा क्युप्रस कार्बोनेट घेतला आणि हा क्युप्रस कार्बोनेट त्यांनी दोन वेगवेगळ्या फॉर्म मधील घेतला. एक नॅचरल, दुसरा आर्टिफिशियल. दोघांचा फॉर्म तर सेमच असणार. तो नॅचरल असो, आर्टिफिशियल असो, ते बदलणार आहे का? नाही. ओके, मग त्यांनी काय केलं, या प्रत्येक इलेमेंटचं बघा, क्युप्रस कार्बोनेट मध्ये किती इलेमेंट्स आहेत रे? 3. कोणकोणते? एक कॉपर, दुसरा कार्बन आणि थर्ड वन इज ऑक्सिजन. राईट. पण त्यांनी काय केलं, या तिघांचं म्हणजे तिन्ही इलेमेंटचं पर्सेंटेज किती आहे ते अगोदर त्यांनी पाहिलं. आणि सर्वात अगोदर त्यांनी कॉपरचं पर्सेंटेज मांडलं. पहा, पर्सेंटेज ऑफ कॉपर. त्यांच्या असं लक्षात आलं की जो नॅचरल क्युप्रस कार्बोनेट आहे ना, याचं पर्सेंटेज त्यांना मिळालं 51.35% नॅचरल. आणि मग त्यांनी पाहिलं की आर्टिफिशियल क्युप्रस कार्बोनेट मध्ये कॉपरचं काय पर्सेंटेज आहे. आणि मग मात्र त्यांच्या लक्षात आलं की अरे जे पर्सेंटेज नॅचरल मध्ये आहे सेम ॲज, दॅट इज 51.35%. मग त्यांनी सेकंड इलेमेंट घेतला. त्यांनी काय केलं, मग कार्बन पाहिलं, या कार्बनचं पर्सेंटेज पाहिलं. बाळांनो, त्यांच्या असं लक्षात आलं की नॅचरल फॉर्म मध्ये जो कार्बन आहे त्याचं पर्सेंटेज आढळून आलं 38.91 आणि आर्टिफिशियल सेम 38.91. आणि मग मात्र त्यांनी लास्ट टू इलेमेंट घेतला, दॅट इज द ऑक्सिजन. कोणता? ऑक्सिजन. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की अरे ऑक्सिजन मध्ये सुद्धा जो नॅचरल क्युप्रस कार्बोनेट आहे आणि आर्टिफिशियल क्युप्रस कार्बोनेट आहे, या दोघांमध्येही ऑक्सिजनचं प्रमाण सारखंच आहे, 9.74%. म्हणजे याच्याच बेसवरती त्यांनी मात्र हे प्रूव्ह करून दाखवलं की बाळांनो, कंपाऊंड कोणताही असो तो तुम्ही कोणत्याही पद्धतीने मिळवा, त्याचं प्रोपोर्शन मात्र कसं असतं, हे फिक्स असतं. त्याचं ते जेही काही प्रोपोर्शन किंवा जे आपण कॉम्पोजिशन म्हणून ना, दॅट इज द डेफिनेट, दॅट इज द फिक्स. हे प्रोपोर्शन किंवा हे कॉम्पोजिशन कसं आहे, फिक्स आहे. राईट. अँड दॅट इज द लॉ ऑफ डेफिनेट प्रोपोर्शन ऑर द कॉम्पोजिशन. ओके, चला बघा आता या एक्झाम्पल्स वरनं, हे जे एक्झाम्पल्स आपल्याला दिसत आहेत, या एक्झाम्पल्स वरनं जर समजा आपण याचं जर स्टेटमेंट मांडायचं ठरवलं, काय मांडायचं आपल्याला? स्टेटमेंट. तर आपण ते स्टेटमेंट काय सांगू शकतो? अकॉर्डिंग टू द जोसेफ प्राउस्ट, it states that a given compound always contains exactly the same proportion of elements by weight. यातलं कोणत्याही एलिमेंटचं प्रोपोर्शन बदलत नाही. ओके बॉयज, अँड दॅट इज द लॉ ऑफ डेफिनेट, दॅट इज द फिक्स प्रोपोर्शन ऑर द कॉम्पोजिशन. ओके.